नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर। 24 जुलै ते 17 ऑगस्ट या कालावधीतील आपला आवाज आपली सखीच्या वतीने फेसबुक पेजवर अ बिग ऑनलाईन फॅशन वॉक स्पर्धा घेण्यात आली होती। या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांचा बक्षीस वितरण समारंभ दिनांक 18 ऑगस्ट रोजी सीझन बँक्वेट येथे आयोजित करण्यात आला होता। पाहुयात उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालेला हा बक्षीस वितरण समारंभ। या कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्ष म्हणून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे अप्पर पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक विठ्ठल उर्फ नाना काटे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, सुनीती ज्वेलरचे संचालक लकीचंद कटारिया, स्वर्णिम ज्वेलरच्या संचालिका अक्षता मोहिते, स्वर्गीय गणपत आप्पा रामचंद्र कोलते चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा प्रिया प्रसाद कोलते, आरंभ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या संचालिका सोनाली तुषार हिंगे, जुई सुहास, तसेच उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। तसेच उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांना भेटवस्तू देण्यात आली। उपस्थित मान्यवर आणि माझ्या इथे आज प्रथमच आपण भेटत आहोत अशा सख्या। ऑनलाईन माध्यमातून आपण रोजच भेटत होतो ह्या स्पर्धेच्या निमित्ताने, पण आज इथे प्रत्यक्ष बोलवण्यामागचं कारणच एक असं आहे, आपला आवाज आपली सखी सगळ्यांना माहितीच आहे। आपली 50,000 मेंबरशिप झालेली आहे पिंपरी चिंचवड शहरातून, पण कोरोनामुळे काही सगळेच इव्हेंट आपले सगळीकडे बंद होते, कार्यक्रम आपण घेऊ शकत नव्हतो। पण ऑनलाईनच्या माध्यमातून एक गोष्ट चांगली झाली की सगळ्या महिला डिजिटलवर आल्या, स्मार्ट झाल्या, स्मार्टफोन वापरायला लागले। कारण बऱ्याच जणींकडे फोन होते फक्त कॉलिंग येण्यासाठी आणि जाण्यासाठी, कारण त्याच्या पलीकडे काही काम नव्हतं। कारण बऱ्याच महिलांचं असं होतं की नाही, मला फक्त कॉल आला तेवढंच घ्यायचं आणि हे करायचं। पण ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांना लक्षात आलं की ह्या स्मार्टफोनचा आपण किती यूज करू शकतो। बिझनेस त्यांचा वाढलेला आहे, बऱ्याचशा सख्या एकमेकींना ओळखायला लागलेल्या आहेत, बऱ्याचशा स्पर्धेत भाग घेतलेला आहे। त्यांचा टॅलेंट आता तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल आणि थोड्या वेळाने आपण पाहणार आहोत की ऑनलाईनच्या माध्यमातून का होईना पण त्यांना त्यांच्या घरातून टॅलेंट प्रेझेंट करता आला। म्हणजे कुठेही आपल्या सखीचं व्यासपीठ आपल्याला कमी पडलेलं नाही, म्हणजे ह्या व्यासपीठाचा उपयोग त्यांना ऑनलाईनच्या माध्यमातून झाला। आणि हीच संकल्पना होती की महिलांना घरी बसून, कारण श्रावण आला की श्रावणामध्ये आपला श्रावणाचा खूप मोठा इव्हेंट असतो जिथे 1000-2000 महिला असतात, पण ऑनलाईनच्या माध्यमातून मग जेव्हा ही संकल्पना समोर आली आणि आपण ते राऊंड्सही खूप छान घेतले आणि महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला। इथे बोलवण्यामागं तोच हेतू होता की फक्त ह्यांना आम्ही FBच्या माध्यमातून पाहिलेलं होतं, पण प्रत्यक्ष क्राऊन सेरेमनी तरी आपण म्हणलं कमी लोकांमध्ये करू। सर, आम्ही सगळे नियम अटी पाळलेले आहेत, आता मास्क ठेवले पण कोणी लावले नाही, छान आवरून आलेले आहेत तेवढा एक्सक्यूज आहे। मी अक्षता मोहिते, स्वर्णिम ज्वेलर्सची डिरेक्टर। आपल्या पिंपरी चिंचवडमधला नामांकित असं 1 ग्रॅम ज्वेलरीचं शोरूम इमिटेशन ज्वेलरी अशी आपली आहे। ज्वेलरीबद्दल सांगायचं किंवा आपल्या 1 ग्रॅम ज्वेलरी किंवा स्वर्णिम ज्वेलर्सबद्दल, तर अशी ज्वेलरीची प्रत्येक साडीवर घालता येईल अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी, साडी असो ड्रेस असो सर्व याच्यावर घालता येईल अशी जे नवीन ट्रेंड आलेत अशा प्रकारे सर्व ज्वेलरी आपल्याकडे अवेलेबल आहे। आणि ज्वेलरी घेण्यासाठी असं नाही की घेण्यासाठी आपल्याकडे खूप सारी सुविधा पण आहेत। आपण आपल्याकडे रेंटची पण सुविधा आहे आजकाल, कारण आपण एकदा दागिना घेतो तो तसाच ठेवतो किंवा नाही जास्त वेळ घातला जात, कारण आता तशी फॅशनच आली आहे वेगळं काहीतरी वेगळं करायचं। तर अशी आपल्याकडे रेंटची पण सुविधा आहे, PCची सुविधा आहे। शिवाय आपल्याकडे काही असे रिसेलर्स पण आहेत जे जॉईन आहेत
की ॲज अ रिसेलर म्हणून हे करतात, रिसेलिंग करतात. तसं हे स्वनिम ज्वेलर्स आहे, त्याबद्दल मी सांगते. आजचा कार्यक्रम हा खूप छान झाला, खूप छान रॅम्पवॉक झाला. मला पण करायला भेटला, माझा पण पहिल्यांदाच होता. आहे आपला आवाज आपल्यासाठी नेहमीच असते, मॅमसोबत नेहमी असते. मागच्या वर्षी पण आपण नथ स्पॉन्सर केली होती, बऱ्याच जणींनी आल्या आणि नथ घेतली होती. यावर्षी पण आपला करंडा आहे, बऱ्याच जणांनी घेतला पण असेल या लेडीजमधून. तर असं हे आहे स्वनिम ज्वेलर्स. आणि मी थँक्स म्हणते संगीता मॅमला, अतुल सरांना, ज्यांनी मला ही संधी दिली. थँक्स. आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी ऑनलाईन वॉक निमित्त माननीय पोगळे साहेब, नाना काटे, सुनीती ज्वेलर्सचे सर, आपला आवाज आपल्या सखीच्या संचालिका संगीताताई आणि आपला आवाजचे न्यूज नेटवर्कचे संपादक अतुल सर परदेशी आणि माझ्या सर्व श्रावण सख्यांनो, आपला आवाज आपली सखी यामुळे आपल्याला पिंपरी चिंचवडमध्ये महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळालंय. या माध्यमातून महिलांच्या कलागुणांना वाव देत त्यांना सशक्त आणि मानसिक व आर्थिकरित्या समृद्ध बनवण्याचे काम आज संगीताताई आणि त्यांच्या ग्रुप करून केले जाते. महिलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अशा प्रेरणादायी आणि आशादायी कार्यक्रमांची आवश्यकता आहे. ती गरज खऱ्या अर्थाने आपला आवाज आणि आपल्या सखी यांनी पूर्ण केली आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते आणि अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमांना शुभेच्छा देते. मला इथे उपस्थित राहण्याचा जो सन्मान दिला त्याबद्दल मी संगीताताईंचे आभार मानते. धन्यवाद. मी सुनीती ज्वेलर्स तर्फे सर्वांचं मनपूर्वक आभार. आलेले गेस्ट पोकळे सर, नानाजी काटे साहेब आणि सर्व सखी म्हणजे अतुल सर परदेशी, संगीताताई तरडे यांचे मनापासून पहिले तर आभार. आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमाला तुम्ही सगळे उपस्थित राहिले आणि आपला जो कार्यक्रम आहे श्रावण सखी, या कार्यक्रमामध्ये तुम्ही जे काही सहभाग घेतला सगळ्यांनी, विनर तर एकच निवडला जाणार आहे, पण तुम्ही जी मेहनत घेतली ती मेहनत जवळजवळ सगळ्यांची संगीताताईंनी सांगितल्याप्रमाणे 19-20 झालेली आहे. आज कोरोनाच्या महामारीमध्ये तुम्ही ऑनलाईन जे काही हे केलं आहे, स्पर्धा घेतल्यात आणि स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला, त्या स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल सर्व सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आपला आवाज आपल्या सखी या टीमचे मनापासून खूप खूप आभार. पोकळे सर उपस्थित राहिलेत, काटे सर उपस्थित राहिलेत, त्यांचे पण मनापासून आभार. मी सुनीती ज्वेलर्सतर्फे तुम्हाला सर्वांना एक आमंत्रित करतो. माझ्याकडे 15 ऑगस्ट ते 25 ऑगस्टपर्यंत एक एक्झिबिशन आहे, तर सर्वांनी या एवढे फक्त विनंती आणि थांबतो. आपली सखी, आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी या कार्यक्रमाचे उद्घाटक अप्पर पोलीस आयुक्त रामनाथजी पोकळे साहेब, आपला आवाज आपल्या सखीचे डायरेक्टर अतुल परदेशी, संचालिका संगीताताई तरडे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या सर्व माता भगिनी. खरं तर आपला आवाज आपल्या सखीच्या माध्यमातून लॉकडाऊनच्या काळात तरी आपण घरी बसलो असलो तरी देखील आपला आवाज आपला सखीच्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं माध्यम उपलब्ध करून यांनी एक व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे. आणि ते व्यासपीठ तयार करून दिल्यानंतर आपण हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, त्यामुळं आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्यात सहभाग घेतला आहे आणि थोड्याच वेळात जे विनर असेल त्यांचा देखील इथं मान सन्मान होईल. आपला आवाज आपल्या सखीच्या सर्व टीमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की एक चांगलं माध्यम आपण उपलब्ध करून दिलं आणि या गुड कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहण्याचा योग आल्याबद्दल देखील सर्व टीमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी या स्पर्धेच्या आजच्या बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित असणारे
या औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवड शहराचे अप्पर पोलीस आयुक्त रामनाथजी पोकळे साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आमचे मित्र नाना काटे, याचबरोबर सुनीती ज्वेलर्सचे संचालक आणि आपला आवाज आपली सखी सोबत नेहमी स्पॉन्सरशिप देणारे लकीचंदजी कटारिया, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे आणि आपण उपस्थित सर्वच मान्यवर जजेस, कोलते मॅडम, सोनाली मॅडम, आपण सर्वच या ठिकाणी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे प्रथम त्या ठिकाणी आभार मानतो. खरं तर गेल्या 2 वर्षापासून या पिंपरी चिंचवड शहरासाठी या औद्योगिक नगरीमध्ये आपला आवाज आपली सखीची सुरुवात झाली आणि पाहता पाहता 50,000 महिलांचा यामध्ये सहभाग झाला. मला वाटतं राज्यातलं एकमेव फोरम असेल की ज्या फोरमला फिजिकली 2021च्या या कोविडच्या परिस्थितीत 50,000 मेंबर सहभागी झाले आणि फेसबुकच्या आपला जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये 25,000 महिला आपल्या सभासद झालेल्या आहेत. खरं तर मागच्या वर्षभरामध्ये कोविडच्या आधी आपण अनेक फिजिकल इव्हेंट या ठिकाणी घेतले होते, परंतु कोविडची परिस्थिती विचारात घेता ऑनलाईन स्पर्धा घेऊन महिलांनी खऱ्या अर्थाने कोविडच्या काळामध्ये जे आपलं घर सांभाळलं, आपल्या घरातील मुलं असतील, आपल्या घरातील जो परिवार आहे त्यांना एक संघ ठेवलाय. या महिलांना कुठेतरी त्यांच्या चालना देण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खरं तर ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेमध्ये खरंच स्पर्धकांनी अप्रतिम असं या ठिकाणी आपलं कलाकौशल्य सादर केलेलं आहे. मॅडमही गेले 2-3 दिवस बिझी होते की काय रिझल्ट काढायचा आहे, कोणाला त्या ठिकाणी पारितोषिक दिलं गेलं पाहिजे. खरं तर ही एक औपचारिक गोष्ट असते की कोणीतरी स्पर्धेत सहभागी झाल्यानंतर कोणा एकाचा नंबर येणार आहे, परंतु आपण सर्वच आज या ठिकाणी जे उपस्थित आहात आणि ज्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला ते सर्वच आपण विजेते आहात की या कोविडच्या परिस्थितीमध्ये देखील आपण आपला सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. मास्क मुद्दामून लावलेला आहे की या निमित्ताने तुम्हाला मला तेवढा संदेश देत आहे की आपण सार्वजनिक ठिकाणी जेव्हा जातो, गर्दीच्या ठिकाणी जातो, तेव्हा आपण सगळ्यांनी मास्क वापरला पाहिजे. आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित नगरसेवक श्रीयुत नाना काटे, श्रीयुत लकीचंद कटारिया, आजचे कार्यक्रमाचे आयोजक अतुल सिंग परदेशी, कोलते मॅडम, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व भगिनी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेल्या 1.5 वर्षापासून आपण अत्यंत वेगळ्या परिस्थितीतून जात आहोत. सर्वजण घरात बसून बसून एकदम बोर झालेले आहेत किंवा फटीग झालेले आहेत आणि अशा वातावरणामध्ये अतुल सिंग परदेशी यांनी एक अतिशय चांगला उपक्रम हाती घेतला आणि तुम्हा सर्वांना जे तुमचे बरेचशा गोष्टी घरात कपाटामध्ये पडून होत्या त्याला वापरण्याची संधी उपलब्ध. खरोखर जे काही तुम्ही एवढं सगळं चॉईस करून आणलेलं होतं त्याला एक न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आज ज्या सखींनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी जास्तीत जास्त आपलं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन तर केलंच आहे, पण त्यांना बक्षीस मिळावेत आणि ज्यांना नाही मिळाले त्यांनी पुढच्या वर्षीसाठी पुन्हा प्रयत्न करावेत. आणि ही एक स्पर्धा झाली, अशा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा ज्या होत असतील त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग घेऊन आपलं कौशल्य नैपुण्य दाखवावं अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करेन. आणि या कार्यक्रमासाठी अतुल सिंग परदेशी यांनी मला बोलवलं. अतिशय वेगळा कार्यक्रम, मला वाटतं मी पहिल्यांदाच अशा कुठल्या तरी कार्यक्रमाला गेलो असेल, काही हरकत नाही, परंतु मला अतिशय आनंद झाला. त्याबद्दल सुद्धा मी आपले आयोजकांचे आणि तुमच्या सर्व टीमचं धन्यवाद मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू सखी मंचला आणि संगीता ताईला. आपली सखी सॉरी मला नावं लक्षात नाही राहत, माझ्या स्टुडंट्सची पण नावं मी अशी गडबड करत असते.
सो आय एम व्हेरी बॅड ॲट नेम्स. आणि थँक्यू मला पहिलं म्हणजे इथे बोलवल्याबद्दल. माझा पहिला जो शो होता आयुष्यातला 2012मध्ये जो मी केला होता, तेव्हा मी 19 वर्षाची होते आणि तो मी महिलांचा केला होता. त्यामुळे कधीही लेडीजसाठी काही करायचं असेल तर मी कायम एक्सायटेड असते. कारण माझी आई स्वतः वर्किंग असल्यामुळे मी लहानपणापासून तिला बघते की घरातलं जरी तिला 7 वाजता बाहेर जायचं असेल, सकाळी शूट असेल किंवा काय असेल, तरीही ती घरातला स्वयंपाक करून बाहेर पडते. काही नाही तर ती आम्हाला पैसे देऊन जाते, पण ॲटलिस्ट सोय करून जाते आमची खायची प्यायची. त्यामुळे लेडीजला मला विशेषतः खूप कौतुक वाटतं की त्या घर सांभाळून जेव्हा बाहेर काहीतरी झेप घ्यायला जातात आणि ते डेअरिंग करून ती झेप छान घेतात, तेव्हा मला खूप छान वाटतं. आणि मगाशी जसं संगीताताई म्हणाली की लोकांना मॉडेल स्लिम हवे असतात, तर हे मॉडेलिंग क्षेत्राबद्दल गैरसमज आहे की मॉडेलिंग क्षेत्रात फक्त स्लिम लोक हवे असतात. आणि हे मॉडेलिंग क्षेत्राच्या बाहेरच्या लोकांनी ठरवलंय की मॉडेलिंग क्षेत्रात स्लिम लोक पाहिजे असतात. असं काहीही नाही आहे. सगळ्या प्रकारची सगळ्या वयातली लोक पाहिजे असतात. जाहिरातींमध्ये काय म्हणतात, मरायला टेकलेले म्हातारे पण कधी कधी गरजेचे असतात. त्यामुळे डायपरच्या जाहिरातीपासून लहान मुलं ते ब्युटी क्रीमपर्यंत मॅरिड वुमेन बिल्डर्सचे किंवा ज्वेलर्सचे जाहिराती वगैरे असतात, तिथे कुठल्याही एजच्या बायका पुरुष मॉडेलिंग करू शकतात. आणि माझ्याबद्दल थोडंसं सांगेल, 10 वर्ष मी मॉडेल्स ग्रूम करते आहे. 200-250हून अधिक मॉडेल्स मी आत्तापर्यंत ग्रूम केल्या आहेत. तुम्ही जर स्टार प्रवाहावरची सांग तू आहेस का बघत असाल तर त्यातली जी भूत वैभवी आहे सानिया चौधरी, ती माझी स्टुडंट आहे. स्वाभिमानमधली जी पल्लवी आहे, पूजा विरारी तिचं नाव, ती. तुम्हा सर्वांना उत्सुकता लागलीच असेल की या स्पर्धेतील विजेते कोण आहेत. चला तर मग पाहूयात कोण आहेत विजेत्या स्पर्धक. ए ग्रुप मधील सेकंड रनरअप आहेत मेघना शेलार. फर्स्ट रनरअप आहेत वर्षा थोल. आणि या स्पर्धेतील ए ग्रुपचा विनरचा मान पटकावला आहे ते म्हणजे योगिता म्हस्के यांनी. तसेच बी ग्रुप मधील सेकंड रनरअप आहेत प्रियदर्शनी हेंद्रे. फर्स्ट रनरअप आहेत उर्मिला भोंडवे. आणि बी ग्रुप मधील विनरचा मान पटकावला आहे ते म्हणजे दीपाली आचार्य यांनी. स्पर्धकांचा स्पर्धेतील उत्साह आणि त्यांच्यातील नाविन्यता लक्षात घेता काही सबटायटल विनर देखील घोषित करण्यात आले आहेत. ए ग्रुपमधील बेस्ट वॉकचा मान मिळवला आहे माधवी सुर्वे यांनी. बेस्ट पॉप्युलर रुची पारेख. बेस्ट फोटोजेनिक कविता मुथा. बेस्ट पर्सनॅलिटी शुभ्रा भोसले. बेस्ट स्माइल रश्मी कोटकर. बेस्ट टॅलेंट पूजा गरड. बेस्ट ब्युटिफुलचा मान मिळवला आहे शीतल कुबेर यांनी. तर बी ग्रुपमध्ये बेस्ट ऑफचा मान मिळवला आहे तृप्ती धवन. बेस्ट पॉप्युलर नमिता बंगाले. बेस्ट फोटोजेनिक योगिता वारगडे. बेस्ट पर्सनॅलिटी स्मिता वंजारे. बेस्ट स्माइल स्मिता ढोले. बेस्ट टॅलेंट प्राजक्ता निफाडकर. आणि बेस्ट ब्युटिफुलचा मान मिळवला आहे देवयानी शिंदे यांनी. Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Jalva. Give it to me. Jalva. Give it to me. Jalva. Gorgeous with attitude in every latitude. Miss Hot Booty, come on baby, do your duty work. जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा. Tell 'em like it is. I can't hear. दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा. Throw it up, throw it up. जलवा. आग सी रवानियां. Yo, I know a lot of y'all wouldn't expect it. लेती गए अंगड़ाइयां. Yo, I'm the hottest girl around. ये जला दे दिलों में चिंगारियां. ये जलवा, ये जलवा.
फैशन का है ये जलवा. She got the styling in her. Not even smiling in her. She got the styling in her. Come, come along, feel the rhythm is in the air. Shake it alone, yeah. Keep swinging in style. 'Cause I can feel You by my side as the music is soaring. Going shouting and roaring, Now tell me, can you dancing around. है अदा का नजराना, हर जुबा को अफसाना, हर किसी पे छा जाना. हो ये जलवा, हो ये जलवा, कर दे सबको मस्ताना. है जमाना दीवाना, इनमें दौरे दिखलाना. है ये जलवा. आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी या कार्यक्रमानिमित्त मला संगीताताईंनी आज कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आज खूप दिवसांनी लाईव्ह कॉन्टेस्ट असा बघायला मिळाला. बायका म्हणजे महिलांनी स्वतःच्या घरकामातनं वेळ काढून या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. संगीताताई अनेक असे कार्यक्रम राबवत असतात. महिलांसाठी अनेक वेगवेगळे प्लॅटफॉर्म तयार करून देत असतात. मी ताईंना हेच सांगेन की तुमच्या माध्यमातनं महिलांना एक हक्काचं प्लॅटफॉर्म इथे मिळत आहे. असेच प्लॅटफॉर्म महिलांसाठी तयार करत राहा. धन्यवाद. नमस्कार, मी जुई सुहास. आपला आवाज आपली सखीचा हा श्रावण सखी कार्यक्रमात मला संगीता तरडे यांनी बोलवल्याबद्दल त्यांना थँक्यू. आणि लेडीजचा हा रॅम्प वॉक होता. खूप सुंदर रॅम्प वॉक केला सगळ्यांनी. आपल्या घरच्या कामातनं वेळ काढून रॅम्प वॉक शिकून तो वॉक करणे आणि छान कपडे घालून त्यासाठी तयारी करून मेकअप करून कोरोनाच्या काळातही त्यांनी इथे येऊन इतका छान वॉक केला. तर सगळ्या सख्यांचं खूप खूप कौतुक. आणि खूप छान वाटलं. गेले 1.5 वर्ष शोज बंद आहेत, पण संगीताताईंनी हा शो ऑर्गनाईज केला आणि मला इथे बोलवलं. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. खूप दिवसांनी एक छान लाईव्ह शो मला बघायला मिळाला, त्यामुळे मला खूप रिफ्रेश वाटतं आहे. आणि तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला ऑल द बेस्ट. थँक्यू. नमस्कार, मी प्राजक्ता निफाडकर. मी श्रावण सखी ऑनलाईन बिग फॅशन शो यामध्ये भाग घेतला होता. माझा ग्रुप होता बीमध्ये खूप सारे स्पर्धक होते, पण त्यात मला बेस्ट टॅलेंटचं अवॉर्ड मिळालं. खरं तर आधी मी क्विट करणार होते या स्पर्धेतून, पण संगीताताईंनी माझ्याशी बोलून माझा उत्साह वाढवला आणि मी भाग घेतला. थँक्यू. प्रायोजक संगीताताई आणि अतुल सर यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार. आपला आवाज आपली सखी यांचा आजचा जो कार्यक्रम झाला ए बिग ऑनलाईन फॅशन वॉक शो श्रावण सखीमध्ये खूपच छान झालेला आहे. एवढ्या 50 लेडीजचा ऑनलाईन 3 राऊंड घेऊन त्यांचं परीक्षण करणं, त्याच्यावर निकाल देणं हे खूपच अवघड काम आहे. आणि ते आपल्या पूर्ण आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमच्या टीमने खूपच छान पार पाडलेला आहे. संगीता तरडे मॅम, अश्विनी मॅम, अतुल सर या सर्वांचं मी खूप आभार मानते. नमस्कार सर्व सख्यांना. आजच्या या श्रावण सखी स्पर्धेमध्ये मी स्मिता वंजारे पार्टिसिपेट होते. मला सबटायटल देखील मिळाला आहे, तुम्ही बघू शकता. बेस्ट पर्सनॅलिटी. कुठलाही कार्यक्रम आला, स्पर्धा आली की त्यामध्ये भाग घ्यायचा, विनर व्हायचं हे सर्वांचं स्वप्न असतं. पण अगोदर आपण एक चांगला माणूस असायला हवे. आणि आज मला जे टायटल मिळालेलं आहे ते बेस्ट पर्सनॅलिटी, म्हणजे मी माणूस म्हणून छान आहे. तर ह्याबद्दल मी खूप जास्त हॅप्पी आहे. विनर तर सगळ्या होत्या, सगळ्या आहेतही, पण माणूस म्हणून जो आज माझा गौरव झाला आहे तो शब्दात सांगता येणार नाही. संगीता मॅडमनी आणि अतुल सरांनी ही जी अनोखी स्पर्धा घेतली आपल्यासाठी. आज कोरोना महामारीच्या काळामध्ये आपण कुठेही बाहेर जाऊ शकत नाही आहे, पण ऑनलाईन घरी बसूनसुद्धा आपण आपलं टॅलेंट जगासमोर कसं आणू शकतो, इतर मैत्रिणींपर्यंत कसं पोहोचवू शकतो, असं हे आपले प्रभावी माध्यम आहे. ज्या सखींनी आत्तापर्यंत आपली सखी जॉईन केलेलं नाही आहे त्यांनी पुढच्या वर्षीचा आनंद घेण्यासाठी तयार राहा. लवकरच आपली सखीची नेक्स्ट मेंबरशिप चालू होणार आहे. तर ह्या माध्यमातून मी सर्व सखींना आवाहन करते, आपला हा परिवार अधिकाधिक वृद्धिंगत व्हावा म्हणून मी नेहमी प्रयत्नशील आहे. तुम्हीही माझ्याबरोबर असेच प्रयत्न करावेत. एवढं बोलून मी थांबते. इव्हेंट आहे. सर्वप्रथम तर मी
संगीता मॅडम आणि त्यांची टीम आणि अतुल सरांचे आभार मानते. त्यांनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला अवेलेबल करून दिला आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी गायडन्स केलेलं आहे. प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आम्हाला व्यवस्थित दिली आहेत. खूप सपोर्ट करतात. मी सगळ्या सख्यांना सांगेन की तुम्ही ह्याच्यामध्ये आवर्जून पार्टिसिपेट करा. पुढच्या वेळेस तुम्ही मेंबरशिप घ्या, कारण हे खूपच आपल्याला सपोर्ट करतात आणि लेडीजच्या कलागुणांना वाव मिळतो इथे. आणि मला खूप छान वाटलं. मी तिन्ही राऊंड खूप एन्जॉय केले. वेगळे इनोव्हेटिव्ह होते आणि मला त्या टॅलेंटला खूप मस्त मज्जा वाटली. श्रावण सखीच्या अ बिग ऑनलाईन फॅशन वॉक या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व सखींचे आपला आवाज आपली सखीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.